नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी घेऊन येत आहेत आपल्या चॅनलवरती जल प्रदूषण प्रोजेक्ट फक्त तुमच्यासाठी. सर्व मुद्दे दिलेले आहेत. प्रस्तावना, उद्दिष्टे, महत्त्व, कार्यपद्धती, निरीक्षणे, आकृती, कारणे, परिणाम, उपाययोजना आणि निष्कर्ष. तुम्हाला या प्रकल्पाची PDF हवी असेल तर आपला मोबाईल नंबर खाली दिलेला आहे, त्याच्यावर फक्त मेसेज करा. PDF मध्ये याच्यापेक्षा जास्त माहिती दिलेली आहे. हा व्हिडिओ पूर्ण पहा. 12 मिनिटाचा व्हिडिओ आहे, सविस्तर व्हिडिओ आहे. तुमचा प्रोजेक्ट 12 पानी होऊन जाईल. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि ऑल नोटिफिकेशनवर सेट करा. आपल्या मित्रांना चॅनलची लिंक शेअर करून त्यांना सबस्क्राईब करायला सांगा. व्हिडिओ पूर्ण पहा. विद्यार्थ्यांना दुसऱ्या वेबसाईटवर जाण्याची गरज नाही. सर्व माहिती आपल्या चॅनलवरती पर्यावरण प्रकल्पाची भेटते. आपण विद्यार्थ्यांसाठी टाईमाची बचत करीत असतो, म्हणून आपण असे व्हिडिओ आणत असतो. म्हणून आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑल नोटिफिकेशनवर सेट करा. आपण अशाच प्रकारचे स्टडी IMP चॅनलवरती गरजू विद्यार्थ्यांसाठी पर्यावरण प्रोजेक्ट आणत असतो. तुमच्या मैत्रिमित्रांना पण प्रोजेक्ट हवा असेल तर कमेंटमध्ये सांगा. मी तुमच्यासाठी तो प्रोजेक्ट आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमच्यासाठी आणेल. आपल्या मैत्रिमित्रांना पण चॅनलचे लिंक शेअर करायला सांगा.